नमस्कार. आपण हस्तमुद्रा पाहत आहोत आणि त्यातील पुढची मुद्रा म्हणजे लिंग मुद्रा. तर ही मुद्रा बॉडीमध्ये हीट जनरेट करण्यासाठी वापरली जाते. तर ही मुद्रा कशी करायची आहे ते पाहूया. दोन्ही हातांची सगळी बोटं एकमेकांमध्ये गुंफायची आहेत. फक्त डाव्या हाताचा अंगठा आपल्याला उभा ठेवायचा आहे. तर ही मुद्रा दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने दिसते. आपण पाहत आहोत. तर या मुद्रेचे फायदे काय काय आहेत? वात दोषांमध्ये ही मुद्रा उपयुक्त ठरते. ही मुद्रा शरीरातील उष्णता वाढवते. सर्दी दमा यामध्ये ही मुद्रा उपयुक्त आहे. हिवाळ्यामध्ये जर खूप थंडी वाजत असेल तर ही मुद्रा अवश्य करावी. ज्यांची डायजेशन पॉवर वीक आहे तर ती वाढवण्यासाठी ही मुद्रा उपयुक्त ठरते. जेव्हा आपण याचा अभ्यास करतो तेव्हा लिक्विड आपण घेतलं पाहिजे, म्हणजे दूध, तूप, पाणी, फ्रूट ज्यूस आपण घेऊ शकतो. कारण वायू शरीरामध्ये ड्रायनेस आणतो. शरीरात